बीडमध्ये आणखी एका गुन्हेगारी टोळीवर मकोका लावण्यात आलाय। गुन्हेगारी टोळीमध्ये 3 महिलांचा सुद्धा समावेश आहे। या टोळीवर बीड, अहिल्यानगर, सोलापूरमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत। या टोळीवर 13 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत। बीड जिल्ह्यातल्या कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने आता कडक पावले उचलली आहेत। संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या टोळीवर मकोका लावल्यानंतर आता आणखी एका 6 जणांच्या गुन्हेगारी टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे। आणि विशेष म्हणजे या टोळीमध्ये 3 महिलांचा सुद्धा समावेश आहे। या टोळीनं बीड, अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत। आणि या टोळीवर खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, अवैध शस्त्र बाळगणं, पुरावे नष्ट करणं, रस्ता अडवणं अशा स्वरूपाचे 13 गंभीर गुन्हे दाखल आहेत। त्यामुळे या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा निर्णय पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी घेतला आहे।